नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत कामधेनू डेअरी फार्म या ठिकाणी। शेती व्यवसायाला दुय्यम व्यवसाय म्हणून काहीतरी करण्याजोगे असेल तर आज पालन याविषयी काहीतरी चर्चा करू आणि म्हशींचे नियोजन कसे करावे, कसे त्यांना चारा पाणी करावा व दुग्ध व्यवसायातून आपल्याला उत्पन्न किती येईल, काय येईल याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया। चला तर मग आपण जाऊयात या फार्मच्या मालकांकडे। दादा, तुमचं नाव काय? रामराम मंडळी, माझं नाव प्रदीप बारकू पाटील आणि आमच्या गावाचं नाव आहे पिंपरी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव। वडिलांपासून म्हणजे पूर्वपार चालत आलेला व्यवसाय, पण तो जो व्यवसाय होता वडिलोपार्जित तो छोट्या स्केलमध्ये आणि एक छोट्या लेअरला दिलेला आणि त्याच्यात एवढा प्रॉफिट नसल्यामुळे मग आपण याला वैयक्तिक ग्राहकांपर्यंत कसं पोहोचवता येईल या हिशोबाने पुढे त्याला हळूहळू मोठं साहेब, मी आल्यापासून बघत आहे की आपण गोट्याची जी हाईट आहे ती 2 किंवा 3 टप्प्यामध्ये दिलेली आहे। तर यामागे काय कारण आहे किंवा काय हेतू आहे तुमचा यामागे करण्याचा? विषय असा आहे की गुरांना जेवढं व्हेंटिलेशन, हवा मोकळी खेळती राहील तेवढं त्यांना रिलीफ अधिक वाटतं आणि जी गरम एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर असं राहतं की गरम हवा ही वरती जाते। वरती जाताना जे आपण 2 वरती होल्ड गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमधून ती हवा निघून जाते आणि जेणेकरून मुबलक प्रमाणात हवा गुरांना मिळत असते। आणि परत असं असतं की इथे जे त्यांचं जे मूत्र आहे ज्याच्यामुळे अमोनियासारखा जो वायू उत्सर्जक होत असतो तो सुद्धा पटकन बाहेर निघून जातो आणि त्याचा गुरांना काही त्रास होत नाही। साहेब, आता आपण मेन विषयाकडे वळूया। आपण रोज आता किती म्हशी आहेत आपल्याकडे? आपल्याकडे आता 40 म्हशी आहेत आणि एक रेडा ठेवलेला आहे। तर या म्हशींचं तुम्ही संगोपन कसं करतात, पालन पोषण कसं करतात व त्यांना चारा देण्याची तुमची सिस्टीम कशी आहे याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती? बरोबर, कारण दुग्ध व्यवसायामध्ये आहाराचं खूप मोठं महत्त्व आहे। त्यासाठी आपल्याकडे लेबर पण चांगले आहेत जे UP वरून आलेले आणि खाद्यामध्ये कोरडा चारा आणि हिरवा चारा असे 2 प्रकारचे आम्ही म्हणजे 50% कोरडा चारा आणि 50% हिरवा चारा अशा पद्धतीने असतो। आणि आपल्याकडे कसं आहे चाऱ्यावर लोकांचं लक्ष राहत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचदा आपण दुग्ध व्यवसायात तोट्यात जाताना पाहत असतो। मग आमचं खाद्यावर खूप असं चांगलं लक्ष असल्यामुळे जसं चाऱ्याचं नियोजन झालं त्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे आम्ही पशुखाद्यामध्ये आणि 2-3 प्रकार मिक्स करून खाऊ लागतो। कारण पूर्वपार आपण असं पाहत आलो होतो की खाद्यामध्ये फक्त ढेप आपले पूर्वज खाऊ लागतात। ढेपमुळे काय होतं, फॅट दुधाला अधिक चांगला भेटतो, परंतु दुधामध्ये फॅट हा एकच विषय नाही। जर दुधाच्या बाबतीत आपण विचार जर केला तर दुधामध्ये जवळपास 80% पाणी राहतं जे म्हशीच्या किंवा गाईच्या शरीरामधून आलेलं असतं ते, आणि 15 ते 20% हे घनपदार्थ असतात। आणि या 15-20% घनपदार्थामध्ये
7 ते 8% हा फॅट असतो आणि उरलेले 9 ते 10-11% हे ज्याला आपण SNF म्हणत असतो असा प्रकार राहतो. आणि तो पण चांगला असला तर दुधाला क्वालिटी चांगली राहते, कारण दुधामध्ये घनता वाढते. दुधामध्ये फक्त फॅटच नाही तर त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड येतं, फॉस्फरस येतं, कॅल्शियम येतं, अनेक असे मायक्रो घटक आहेत की जे असतात. आणि ते जर आपण चांगलं खाऊ घालू तर त्या दुधामध्ये ते सर्व घटक येऊ शकतात. जर खाद्य चांगलं नसलं तर दुधामध्ये ते घटक येऊ शकणार नाही आणि दूध तेवढं दर्जेदार नाही. जे आपण वास्तविक बघलं की आपण जे जो आहार देत आहे तो पूर्ण पोषक आहार देत आहे. नक्कीच, कारण आता आपल्याकडे आम्ही ठेप खाऊ घालतो, त्याच्यासोबत चनाचुरी पण आहे, तूरचुनी पण आहे, मक्याचा भरडा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही एक प्रॉडक्ट वापरतो म्हणजे मिनरल मिक्सचर म्हणतात त्याला. ते जवळपास आम्ही प्रति म्हशीला पर डे 150 ते 200 ग्रॅम देत असतो. आणि मिनरल मिक्सचरमध्ये सर्व घटक असतात, बोरॉन, कॅल्शियम, फॉस्फरस सगळं असतं. आणि ते म्हशीच्या शरीराची झीज भरून काढतात आणि ती स्वस्त असल्यामुळे दुधाचा दर्जा आपल्याला तेवढा होतो. साधारणतः या कोणत्या प्रकारच्या म्हशी आपण पाळलेल्या आहेत? या जी भारतामध्ये सर्वात नंबर 1ची म्हशीची जात मानली जाते हरियाणाची मुर्रा. हां, तर आपण जवळपास सर्व म्हशी या हरियाणावरूनच मुर्रा जातीच्या मागवलेल्या. आणि हरियाणावरून तुम्ही सगळ्या म्हशी मागवल्यानंतर इथलं वातावरण त्यांना मॅच झालं? सुरुवातीला 15-20 दिवस 1 महिना त्या ट्रेसमध्ये राहतात, परंतु नंतर ते आपल्या वातावरणाला मॅच करून घेतात. तर आप्पासाहेब, आपण या म्हशींची दिनचर्या कशी असते व त्यांचं पालन पोषण संगोपन कसं करतात? यासाठी आपल्याकडे 2 चांगले माणसं आहेत जे यूपीवरून आलेले पाहिजे. ते सर्व काम पाहतात. आणि एवढंच नाही तर आमचा जो परिवार आहे त्या परिवारातले लहानापासून मोठ्यापर्यंत आमची आई असो, पत्नी असो, मुलं असो, सर्वजण इथं येऊन व्हिजिट करतील. काहीतरी त्यांना काही वाटेल ते कामामध्ये ते सहभागी होतील. आणि मी स्वतःसुद्धा त्यांना दूध वगैरे काढू लागतो, जे पण असेल ते करू लागतो. आणि आमच्या म्हशींची जी दिनचर्या किंवा जो पूर्ण देखभाल आहे ती अतिशय टाईम टेबलप्रमाणे चालू असते. म्हणजे सकाळी जवळपास 3 वाजता ते आमचे माणसं उठतात. उठल्यानंतर सर्व विशेष म्हणजे असं आहे की आमचा हा मुक्त संचार गोठा आहे. मुक्त संचार गोठा असल्यामुळे आमच्या ज्या म्हशी आहेत त्या सकाळी 6 ते 10पर्यंत मुक्त असतात. आणि त्यानंतर 10 वाजता शेडमध्ये बांधल्यानंतर दिवसा उन्हामध्ये त्या शेडमध्ये असतात. आणि त्यानंतर त्या म्हशी परत 3 वाजता त्यांचं चारा पाणी, त्यानंतर त्यांचं खाद्य देणं, दाण टाकणं, ते झाल्यानंतर दूध काढणे, या गोष्टी झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता परत त्यांना मोकळी जी जागा आपण सोडलेली आहे त्या मोकळ्या जागेमध्ये आपण त्यांना सोडत असतो. आणि त्या रात्री 3 वाजेपर्यंत तिथेच मुक्त संचारमध्ये मुक्त असतात. मुक्त गोठा आपल्याला हां. तर मी एक प्रश्न विचारतो, मुक्त गोठा असल्याचे म्हणजे असल्यामागे तुमचं फायदे उद्देश काय आहे? हां, मुक्त संचारचे 2-3 फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे गोठ्यामध्ये असताना म्हशींची खूर वगैरे वाढत जाते. कारण आणि कोणीही असलं, माणूस असो का प्राणी असो, त्याला बंदिस्त हे कोणालाच आवडत नाही. हां, मग आमचा 50% बंदिस्त आणि 50% मुक्त अशा पद्धतीने आहे. त्याच्यामुळे म्हशींची जी मूड आहे, त्यांचा जो स्वभाव आहे तो मुक्त ठेवल्यामुळे त्या प्रसन्न राहतात. आणि परत त्यांची जी हेल्थ आहे, आरोग्य आहे ते पण उत्कृष्ट राहतं. आणि मुक्तमध्ये कच्ची जागा असते आपल्याला बैठकीसाठी, कारण कॉन्क्रीटपेक्षा कोणत्याही गुराला कच्च्या जागेमध्ये, मातीमध्ये अतिशय आनंद मिळत असतो. आणि तो कमीत कमी 50% जो म्हणजे जवळपास 12 तासाचा जी वेळ आहे तो त्या मुक्तमध्ये एन्जॉय करतो. आणि त्यामुळे त्याची स्वास्थ्य चांगलं राहतं. माझावर वेळेवर येतात, उत्पन्नातही भर पडतो. हो. आणि माझावर जो म्हशींचा माज आहे तो बंदिस्तामध्ये लवकर लक्षात येत नाही. तर मुक्त वेळ असल्यावर ज्या म्हशी माझावर आलेल्या असल्या त्या कुठेतरी पळतील, काहीतरी क्रिया करतील, आपल्याला पटकन लक्षात येतं आणि त्याला आपण पटकन लावून घेतो. क्रिया केली जाते. हो. त्यामुळे म्हणजे म्हणजे जे एक मोठा जो शेतकऱ्यांचा दुग्ध व्यवसायामध्ये प्रश्न आहे तो म्हणजे म्हशी किंवा गाई या वेळेवर माझावर न येणे, गाभण न राहणे. आणि त्यामुळे लॅक्टेशन पिरियडमध्ये खूप मोठा फरक पडून जातो. तर तो मुक्त संचार गोठ्यामुळे आम्हाला तो कोणताही त्रास आला नाही. आमच्याकडे जवळपास 100 दिवसाच्या आत
म्हणजे म्हैस व्याल्यानंतर 100 दिवसाच्या आत ती प्रेग्नंट राहते. हां, आणि जवळपास आमचा 12 ते 13 महिन्याचा एक लॅक्टेशन पिरियड आमच्या म्हशींचा आहे, जो इतर लोकांचा 1.5 2 वर्ष राहत असतो. हां. तर दादा तुम्ही दूध फक्त विक्री करतात की त्याच्यावर प्रक्रियाही करता? आम्ही प्रक्रिया पण करतो. हां, कारण आम्ही कामधेनू दूध डेअरी म्हणून एक डेअरी फार्म, हां, डेअरी कसगावला टाकलेली आहे आणि तिथे प्रक्रिया पण आपण करत असतो. प्रक्रियामध्ये पेढे बनवणे आहे, तूप बनवणे आहे, दही बनवणे आहे, बासुंदी बनवणे आहे, पनीर बनवणे आहे. हां, या सर्व गोष्टी उत्कृष्ट दर्जा म्हणजे भेसळमुक्त दुधापासून कोणत्याही प्रकारची भेसळ न करता पूर्ण शुद्ध असलेले पदार्थ आम्ही बनवत असतो आणि त्यावर ग्राहकांची कसगावमध्ये खूप अशी मागणी आहे. तर आप्पासाहेब आता राहिला प्रश्न दूध उत्पादनाचा. तर दूध उत्पादन केल्यानंतर तुम्ही त्याची विक्री कशी करता किंवा विल्हेवाट कशी लावता? इथे विषय असा आहे, आपण तुम्हाला सांगितलं मी की आत्ता माझ्याकडे 40 म्हशी आहेत आणि या 40 म्हशींचं दिवसाला 300 लिटर दूध निघतं. हां, तर हे दूध आम्ही कसगावला आपण हात विक्रीने म्हणजे सरळ ग्राहक शुद्ध दूध विकत असल्यामुळे आमच्या दुकानावर येऊन गिराईक घेऊन जातात, ग्राहकांपर्यंत दिलं जातं. आणि पूर्ण आपला हा जो प्रोजेक्ट आहे भविष्यात आपल्याला येत्या 1-2 वर्षामध्ये याला जवळपास 100 मशीनपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. हां हां हां. मग ज्यावेळेस आपला 100 मशीनचा होईल किंवा आपलं दूध व्यवसायामध्ये आम्ही पर डे 500 ते 600 लिटरपर्यंत जाण्याचा आमचा मानस आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे अजून नवीन एक शाखा चाळीसगाव शहरात सुरू करत आहोत आणि तिथेही ग्राहकांना भेसळमुक्त दूध, दर्जेदार दूध, चांगल्या आहारापासून, चांगल्या याच्यापासून बनलेलं, चांगल्या जातीच्या म्हशीपासून निर्माण झालेलं दूध चाळीसगाव शहरात सुद्धा उपलब्ध करण्याची आमचा मानस आहे. तर मित्रांनो, आता जसं कसगावमध्ये तुम्हाला दर्जेदार दूध मिळत होतं, आता तसंच दूध तुम्हाला चाळीसगाव शहरात देखील मिळणार आहे. तरी तुम्ही त्यांच्या डेअरीपर्यंत जाऊन तुम्ही त्यांना व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांचं उत्पादन खात्री करून त्यावेळेस म्हणजे ग्राहकांचं वापरल्यानंतर समाधान होणार आहे. एकदा आमचं कडे येणारा जो ग्राहक आहे तो कधीही दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. बरोबर. कारण आम्ही अतिशय भेसळमुक्त आणि दर्जेदार दूध लोकांपर्यंत पोहोचवतो. हो. धन्यवाद आप्पासाहेब माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद.